भवानी नोटेशन एवढा हार्ड मत नाही आता त्यांना तशी टप देव होई की नाही खरोखरच म्हणजे तो तराणा वगैरे म्हणून अशा भवानबरोबर कार्यक्रम करा नाही ते इतका चालू झाला असता बाजूक गावलो वाळ उभाय मी वाळाच्या काठाला ह्या चालू झाला असता पण अशा बोवांबरोबर वारी करताना त्यातनं आपल्याकडे काय ज्या कमी आता शोधण्याची वृत्ती माणसाकडे येत आहे एवढा मात्र नक्की म्हणून जुनं नोटेशन परशुराम बुवा पांचाळ यांनी सादर केलेलं या ठिकाणी बऱ्याच दिवसाने गातो एवढं मात्र नक्की आहे. खरोखरच आज त्या माणसांका कोरोना योद्धा म्हणून खऱ्या अर्थान पुरस्कार देऊ हो चेष्टा नाही मी करत आहे. ह्या माणसाचा एवढा मोठेपणा आहे सध्या तरी त्यांना जरी आम्ही फोन केला अनिल सावंत असो असो बैल धिसपाडता त्या दिवशी तो धुजीत बैल मेलो ना तो आधी मरणार असतो ह्या माणसाक सांगल्या नसता तर मराठच दिल्या नसते चेष्टा नाही हो बरं अजूनही बघा त्या माणसाकडे कुठच्या रोगावरती इलाज नाही आणि खरोखर जोरदार टाळ्या वाजव आमच्या असतो नाही बुवा येतो असल्यापासून काय त्या माणसं फक्त बाहेर जाऊन आलं ना समोर आलं ना मी बरोबर माका सगळ्यांचे आवाज आमचो आपा गेलो मी बरोबर वळते आराडणारे कोण आणि कोणते कारण तितक्या दादानं माका शिकवल्या ना धन्यवाद अनिल सावंत यांच्याकडनं 100 रुपयांचं पारितोषिक आलंय धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हा विषय होता की समोरच्या भावाने ज्या पद्धतीमध्ये नोटिसन घायलंय त्याला उत्तर समोरच्या भावाने कसं द्यायचं त्याच भावांकडनं शिकलंय. म्हणजे थोडाफार माका येता इतक्या माका आज माका काय तरणामध्ये नोटेशन सादर केलं. या शिका बाबा अनुकरण भजन आता विश्वमाप चालला म्हणून रचना आम्ही 100% करणार. गजरात तुम्ही बघा धुमाकूळ म्हणजे धुमाकूळ चित्रण बाबा कोणा कसोच घालवणार नाही पण भजन हा गाभा मुळात ठरूया कारण ते त्या पंचायतने दिलंय आणि अशी नेते मंडळी संदेश रूप मोठ्या सावंतांसारखी आमच्या मागे भजनाचे पुरस्कर्ते म्हणून आहे आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त हे भजन आहे. त्यामुळे प्रथमतः भजनाला प्राधान्य दिलं पाहिजे. Oh,